बाकी तुम्ही दोघं तिकडे जाऊ ना. किती आता छोटी बकरं किती आहेत? 5-6. 29 जून 2021 ला माझा वाढदिवस होता. घरच्यांनी ठरवलं 50 वाढदिवस आहे तर आपण 5-6 दिवस तर त्या ठिकाणी जाऊया, मुलांना काहीतरी खावा टोप करूया. म्हणून आम्ही केळी आणि बिस्किटची पुडी घेऊन या ठिकाणी आलो. माझ्या परिवारासह त्या ठिकाणी आलो असता त्या ठिकाणी आम्ही बिस्किटं वाटण्यासाठी मुलांना एकत्र केलं. तेवढ्यात एक मंगलबाई नावाची आजी धावत आली आणि मुलांना बिस्किट वाटवलं. आजी तुला पण घे बिस्किट. आजीचं बोलण्याचा रोग असा आला का इथं कोणी पण येतं 5 रुपयाच्या बिस्किटचा पुडा वाढून जात वाटून जातं, परंतु आमच्या मूळ ज्या गरजा आहेत ज्याकडे कोणी लक्ष देत नाही. म्हटलं आजी तुम्ही असं का बोलता? तेव्हा त्या आजी म्हणाल्या, अहो गुरुजी तर आम्हाला प्यायलाच पाणी नाही, तुम्ही येता खाऊ देऊन जाता, पण इथं आम्हाला खरी गरज पाण्याची आहे. मग पाण्याची गरज कशी सोडवायची? मग माझा मुलगा त्यावेळी सम्राट कानडे बरोबर होता. मग त्यांनी त्यावेळी सांगितलं, बाबा तुम्ही हे जे खाऊ वाटण्याचं 2-2 महिने येता खाऊ वाटपाचं काम करता, या खाऊ वाटपापेक्षा त्या लोकांची जी खरी अडचण आहे पाण्याची समस्या आपण सोडू शकत नाही का? आणि मग मी एक पोस्ट तयार केली. ती पोस्ट आमच्या साने गुरुजी कथा मला कार्यकर्ता जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर टाकली आणि त्या ग्रुपवर माझी सुरुवातीला रक्कम टाकली, माझ्या मुलांनी टाकली. पाहता पाहता 6-7 तासामध्ये त्या ठिकाणी 25,000 अधिक रक्कम जमली आणि रात्री 12 पाहिलं तर त्या ठिकाणी जवळजवळ 38,000 रुपये जमा झाले होते. आज त्या दिवशी पाहिल्यावर जो आनंद झाला आणि आज त्याचा परिणाम असा झाला, आता शाळा आजपासून सुरू होत आहे. खरोखर आज इथली सगळी मुलं शाळेमध्ये येणारी 20 मुलं ह्या भागातली, ही सगळी मुलं आंघोळ वगैरे करून नीट त्यांची शाळेत त्या गणेशामध्ये शाळेमध्ये आलेली आहेत. याचा आनंद त्या फाशे पारधी समाजाच्या चेहऱ्यावर जो दिसतोय. तो आनंद माझ्या जीवनाला एक वेगळी उभारी देऊन जातोय आणि याच्यामध्ये खऱ्या अर्थाने ते मित्रपरला मी धन्यवाद देतो का त्यांनी या ठिकाणी मोठं योगदान दिलं. म्हणून हा आपसा आजही 29 जूनला बोलणं झालं आणि साधारणपणे 4 जुलैपर्यंत हापसा झाला, 5 कोंडाळ झालं आणि 7 जुलैला ह्या लोकांनी त्या ठिकाणी हापसाने पाणी घराघरामध्ये नेलं. आम्ही पाण्याला जात होतो, 2-3 हांडे घ्यायचं लोकांच्या घरी पाण्याला जात होतो. लॉकडाऊनमध्ये ले करोनाने आम्हाला पाणी देत नव्हते, आम्हाला करलक्सचा नंतर सांगितले. आम्हाला पाणी देत नव्हते लोक, म्हणले करोना आहे येऊ नका म्हणले. तर आम्हाला पाण्याची लय तकलीफ होत होती. आम्ही 1,000 रुपये टँकरने पाणी आणून आम्ही पाणी पिलो, आम्हाला कुणी मदत नाही केली. आम्हाला करलक्सरने आम्हाला करलक्सर आहे ना आम्हाला त्यांनी मदत केली. गावात पोरं शाळेत होते ना, कमीत कमी 15 घरातले पोरं होते. तर ते पोरं म्हणायचे, आजी चल मग आमच्या सोबतीने येतोय वाघ येतोय असं आम्हाला भीती वाटत. त्यावेळी संघ मी गेली, कोणी पोरांचं तोंड धुतलेलं नाही, कोणी पोराने आंघोळ केली नाही, कपडे बरोबर नाही. तर सर म्हणले का म्हातारी वढ्याला न्यायचं आंघोळ्याला. तर मी म्हणलं वढ्याला काय बरोबर पाणी नाही बाबा, असं लोक संड असले त्याचे पाणी आणून सोडत्यात. तर ते पाणी म्हटलं आमचे पोरं आजारी पडतील. तसं सर म्हणले म्हातारी मग तुला थांबायचं का जायचं? तर म्हटलं ते पोरं काही की येत नाही म्हणून मी म्हटलं त्याची जो सोबतीला राहते बाबा 5-10 मिनटं. तर त्याच्यापर्यंत मग सरने काहीतरी म्हणलं तुमचं पाण्याची पाणी ते इथं कोणी देत नाही म्हणलं. तांबेभर पाणी पोराला कोणी द्यायचं नाही म्हणले. काही पोरं ने माग, काही पोरं इथं शाळेत ठेवा. तर काही ठेवली आणि काही माया संघ आली. तर सरांने आम्हाला पाण्याची पुण्य केली. समाज हा म्हणजे पारधी समाज हा गुन्हेगारी क्षेत्रामधून बघितला जातो. पहिल्या समाजाला चोर दरोडेखोर इंग्रजांनी लावलेला हा कलंक, त्या नावाखाली आजही समाजाला कुठेतरी विचित्र नजरेने बघितलं जातं. त्यासाठी कुठं पाण्यासाठी गेलं तर पाणी लोक हांडा फेकून द्यायचे, कुठं ह्याच्या आपल्या शेतामध्ये गेलं तर वाईट नजरेने बघायचे, कुठं गावामध्ये गेलं तर वाईट नजरेने बघायचे. पण कुठंतरी पाण्यासाठी खूप भटकंती होती. पण आदरणीय बाळासाहेब कानडे सरांनी आमची समाजासाठी खूप मोठा प्रश्न सोडवलेला आहे आणि समाजाला पाणी देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. समाजातील सर्व नागरिक आजही एक समान नाहीत
हे या परिस्थितीने पुन्हा एकदा अधोरेखित केलंय. समाजातील हीच दरी कमी करून सर्व नागरिक एक समान आहेत हे खऱ्या अर्थानं सिद्ध करायचं असेल तर कानडे गुरुजींच्या कार्याचं अनुकरण प्रत्येकानं करायला हवं. नाजीम मुल्ला, एबीपी माझा, मंचर, पुणे. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.